बाबा, आपण दिवाळीला गोविंदा असे म्हणून कारीट का फोडतो? अगं, त्या दिवशी आपण कारीटाला नरकासूर समजून पायाखाली चिरडून टाकतो व तोंडाने गोविंदा हे श्रीकृष्णाचे नाव घेतो. नरकासुराला का जळायचं ते कळलं ना तुला? हा नरकासूर केला, आम्ही हा इतके कष्ट करून हा नरकासूर केला, आपण जाळून का टाकायचा? अरे नरकासुरा दुष्ट होता, त्याचा नाश ज्या दिवशी झाला त्या दिवशी आपण दिवाळी साजरा करतो. मग त्या नरकासुराची गोष्ट सांगा ना आम्हाला. नरकासूर हा राक्षसांचा राजा, जिथून तितकाच क्रूर. त्याच्याजवळ दयामाया मुळीच नव्हती. त्याला प्रजेचा छळ करण्याचा आनंद वाटे. तोही कारण काढून लोकांना चापकाने मारी, हत्तीच्या पायाखाली देई, सुळावर चढवी, हातपाय तोडी. इतकंच नाही तर तो शांत वृत्तीने राहणाऱ्या ऋषी मुनींना तो हैराण करी. चौथीसाठी दिवाळीचा सण म्हणून धडा आहे, त्याच्यावर आधारित आम्ही ही ॲक्टिव्हिटी म्हणजे उपक्रम घेतलेला आहे दिवाळीचा सण या विषयावर. त्याच्यासाठी आमच्या मुलांनी हा नरकासूर तयार केलेला आहे आणि त्याच्यावर आधारित म्हणजे दिवाळी आपण कशी साजरी करतो, का साजरी करतात, ह्याच्यावर आमची मुलं तुम्हाला थोडं नाट्यकरण करून दाखवणार. माझं नाव छाया बुकाडे, श्री विठ्ठल रखुमाई सरकारी प्राथमिक शाळा विठ्ठलापूर येथील मुख्याध्यापिका. आज आमच्या शाळेमध्ये दिवाळीचं औचित्य साधून विविध कार्यक्रम विद्यार्थ्यांनी घेतलेले आहेत आणि हे घ्यायचेही आहेत. तर इयत्ता चौथीमधील जी मुलं आहेत त्यांनी आज त्यांचा जो पाठ होता दिवाळीचा सण यावर आधारित एक सुंदर उपक्रम त्यांनी केला. जो पाठ होता त्याच्यावर आधारित त्यांनी विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष नाट्यीकरण सादर केलं. त्याशिवाय गेली दोन दिवसापासून याच विद्यार्थ्यांनी नरकासूर जो आहे त्याची प्रतिमा गेले 2 दिवस ते करत आहेत. स्वतः त्यांनी बनवलेला आहे. यामध्ये कम्युनिटीमधील काही मेंबर्ससुद्धा सहभागी झालेले होते, त्यांनी यांना मदत केलेली आहे. आणि तुम्ही पाहतच असाल की एक सुंदर असा नरकासूर तुमच्यासमोर दिसत आहे. तर हा विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने बनवलेला आहे. याशिवाय विद्यार्थ्यांनी आकाशकंदीलसुद्धा बनवलेले आहेत. नंतर वेगवेगळ्या चित्रकला, पणत्यांची चित्र म्हणा किंवा आकाशकंदील यांची चित्रकला, असे विविध उपक्रम सर्व विद्यार्थ्यांनी आमच्या शाळेमध्ये घेतलेले आहेत. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.